नमस्कार, अनुज मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर आता वाजलेत सकाळचे 8:45 आणि आता माझी सगळी तयारी सुरू आहे। अनुला मला स्कूलला पण सोडायचं आहे, तर आज स्कूलच्या युनिफॉर्मला सुट्टी आहे आणि मस्त छान आज स्कूलमध्ये क्रिसमस सेलिब्रेशन होणार आहे, तर त्यासाठी मी अनुला तयार करणार आहे। तर चला मी तुम्हाला दाखवते। आज तिचा स्कूलचा जो ड्रेस आहे तर तो असणार आहे रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन। तर मग मी विचार केला तर आहे अनुकडे त्या रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशनचा ड्रेस होता आणि तो मी आता तिला घातलेला आहे, तिला छान तयार केलेला आहे। बाकी आता मी तिचं बाकीचं जे काही राहिलेलं आहे तर ते आवरून घेणार आहे, ते तुम्हाला दाखवते। चला। सकाळी सकाळी खूप धावपळ होते, त्या धावपळीमध्ये पण पटकन मी अनुला आवरलेलं आहे। आज अनुच्या स्कूलमध्ये आहे क्रिसमस डे सेलिब्रेशन, त्यामुळे रेड व्हाईट कलरचा तिला छान ड्रेस घातलेला आहे। तिची छान सकाळी सकाळीच अंघोळ झालेली आहे आणि आता मी तिला बांधलेले आहेत दोन छान मस्त छोटे छोटे असे पोन्या। तर अनुचे जे केस आहेत ते खूप छोटे आहेत, आत्ताच तिचे केस कापून आणले होते, पण मी विचार केला की चला या ड्रेसवर हे ज्या पोन्या आहेत तर त्या छान दिसतील म्हणून छोट्या छोट्या पोन्या मी तिच्या घातलेल्या आहेत। तर आता बाकीची तयारी मी तिची करून घेणार आहे। तिचा अजून ब्रेकफास्ट पण राहिलेला आहे, तर तिला डब्याला पण मी दिलेला आहे आणि आता मी तिला खाऊ घालणार आहे। तर मी इथे केलेला आहे आज सकाळी पालक पराठा केला होता। खूप हेल्दी पण आहे आणि हिरवी पालेभाजी पोटात जाते म्हणून मस्त पालक पराठा आणि दही आहे। तर दह्यासोबत तुम्ही काहीही द्या, आम्हाला सगळं आवडतं अशा पद्धतीचं आहे। त्यामुळे आता पटकन मी तिचा ब्रेकफास्ट तिच्याकडून करून घेतला आहे आणि त्यानंतर तिला आता शाळेसाठी रेडी करते आहे। तर टेडी ती रोज घेऊन जाते स्कूलमध्ये, त्याशिवाय ती स्कूलला जात नाही, तर तो तिच्याकडे देऊन ठेवला आहे। त्यानंतर मस्त छान रेड कलरचा बेल्ट तिला लावलेला आहे, हेअर बँड। त्यानंतर तिला आता सॉक्स घालून आणि तिचे शूज घालून तिला मी रेडी करते आणि पटकन तिला शाळेला पाठवते, कारण 9:30 वाजता त्यांनी बोलवलेलं होतं, तर ऑलरेडी आता तिला उशीर झालेला आहे। तर चला मी तिची पटकन तयारी करते आणि तिला स्कूलला सोडून येते। मग आल्यानंतर मला बरीच घरातली बाकीची जी कामं आहेत तर ती करायची आहे, कारण सगळी कामं मी तशीच ठेवली आहे। आधी मी तिला सोडून येणार आहे आणि मग बाकीची तयारी करणार आहे। तर चला। तर आता मी तिला स्कूलला सोडून आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तर माझं झाडून फरशा करून झालेलं आहे। त्यानंतर मग मी विचार केला की पटकन भांडे घासून घेऊया, म्हणजे किचन ओटा साफ झाला की सगळं काम आवरल्यासारखं वाटतं। तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा भांडे घासून घेणार आहे, कारण माझा सकाळीच अनुबरोबर नाश्ता झालेला आहे आणि जेवणाची पण तयारी झालेली आहे। तर अशा पद्धतीने मी पटकन किचन ओटा आवरून घेते आणि किचन ओटा आवरून झालेला आहे। तुम्ही बघू शकता खूप छान आणि फ्रेश वाटतं जेव्हा मला किचन ओटा छान आवरलेला असतो तेव्हा। तर आता शनिवार रविवार आला की मी हमखास इडलीसाठी आणि डोशासाठीचे तांदूळ भिजत घालते, हा माझा शुक्रवारचा नित्य नियम आहे। तर आता मी 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, तर ती मी एकत्रच भिजत घालते, वेगवेगळं भिजत घालत नाही। त्यानंतर यामध्ये 1 चमचा मी मेथी दाणे पण टाकून घेणार आहे। तर हे सगळं मी ॲड केल्यानंतर आपलं जे तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी दाणे आहेत तर ते स्वच्छ 4 ते 5 पाण्याने मी धुवून घेते। तुम्ही बघू शकता व्यवस्थित छान हाताने चोळून घ्यायचेत, जेणेकरून जे तांदळातला जो स्टार्च आहे तर तो सगळा निघून जातो आणि जे काही काळेपणा आहे तांदळातला तोही निघून जातो आणि मस्त स्वच्छ तांदूळ आणि डाळ होते। आणि मग इडलीचं किंवा जे डोशाचं बॅटर आहे तर ते अगदी छान पांढरं शुभ्र होतं। जर तांदूळ व्यवस्थित धुतले गेले नाही तर थोडंसं पिठाला पण थोडासा काळसरपणा येतो, त्यामुळे अगदी व्यवस्थित आणि स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे, जेणेकरून पीठ जे आहे किंवा जे बॅटर आहे तर ते छान मस्त पांढरं शुभ्र होईल। तर जवळपास तुम्ही बघू शकता मी 4 ते 5 पाण्याने अगदी हाताने चोळून असे तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेली आहे। तर अशा पद्धतीने आणि त्यानंतर तांदूळ आणि डाळ भिजेल इतपत भरपूर मोठं असं पाणी टाकून याला झाकून ठेवून मी बाजूला ठेवून देणार आहे। तर त्याचबरोबर आज अजून एक मी काम करणार होते, ते म्हणजे मला आता साबुदाणा पण भिजत घालायचा आहे। बरेच दिवस झाले, बरेच म्हणजे तरी 1 आठवड्यापासून उत्कर्ष म्हणतायत की मला साबुदाणा वडे खायचे आहेत, परंतु माझ्याकडनं काही साबुदाणा भिजत घालायचं लक्षातच राहत नाही आहे, कारण मला आणि त्यांना आम्हाला दोघांनाही कधीच उपवास नसतो, त्यामुळे साबुदाणा भिजत घालायचा प्रश्नच येत नाही। आई आणि अण्णा आल्यानंतरच आमचा साबुदाणा भिजत घातला जातो, परंतु त्यांना खूप खाण्याची इच्छा होती, तर म्हटलं चला आज रात्रीला तोच पदार्थ किंवा तोच बेत करते। तर मी थोडेसे इथे साबुदाणा पण भिजत घातलेला आहे। मग आज रात्री मी करणार आहे साबुदाणा वडे।
तर साबुदाणा पण मी 2-3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो देखील मी थोडंसं पाणी घालून भिजत घालणार आहे. तर साबुदाणा वड्यासाठी साबुदाणा भिजत घालताना मी अगदी थोडंसं पाणी जास्त टाकते, जेणेकरून साबुदाणा थोडासा चिकट होईल आणि मग वडे करायला सोपे जातील. तर साबुदाणा पण भिजत घातलेला आहे, तोही दुसऱ्या किचन ओट्यावर मी ठेवून दिलेला आहे. आता मी सगळं किचन ओटा व्यवस्थित स्वच्छ करून झाला आहे. तर पाण्याचं जे भांडं होतं माझ्याकडे, तर ते पण मी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरण्यासाठी ठेवून देणार आहे, की जेणेकरून दिवसभर जे काही पाणी लागेल तर ते व्यवस्थित राहील. तर किचन ओटा सगळं स्वच्छ झाल्यानंतरच हे काम मी करते, जेणेकरून भांड्यांचे किंवा किचन ओटा साफ करताना उडालेलं पाण्याचे शिंतोडे त्यावर जाणार नाही, म्हणून सगळ्यात शेवटी हे काम मी करते. तर आता हे देखील मस्त स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी लावून पिण्यासाठी पाणी भरणार आहे. तर आता माझी ऑलमोस्ट सगळीच कामं झालेली आहे. तर आता मी व्हिडिओ एडिटिंगसाठी बसणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी किचन ओटा किती छान आणि लख्ख केलेला आहे. मला किचन ओटा स्वच्छ असला की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. हे बघा. त्यानंतर मी अनुला घ्यायला गेले होते आणि इथे अनु फ्रेंड्ससोबत मस्त छान फोटो सेशन करते आहे. अनु घरी आल्यानंतर थोडासा आराम केला, अनुला खाऊ घातलं, ती पण झोपली, मी पण थोडासा आराम केला आणि त्यानंतर 4:30 वाजता चहा घ्यावासा वाटला, तर म्हटलं चला चहा पण ठेवते आणि तुम्हालाही दाखवते. तर बाजूला मी कुकर लावलेला आहे, त्यामध्ये मी बटाटे उकडण्यासाठी ठेवलेत. म्हटलं की बटाटे उकडून झाले की रात्री साबुदाणा वड्यासाठी फारसा काही वेळ लागणार नाही, त्यामुळे एकीकडे चहा ठेवला आहे, दुसरीकडे बटाटे माझे ऑलमोस्ट म्हणजे झालेच आहे. गॅस बंद आहे आणि त्यानंतर आता मस्त छान चहा घेते, थोडंसं फ्रेश वाटेल. तर इथे मी वेलची चहा करते आहे आणि तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तर हे बघा, मस्त छान गरमागरम चहा घेते निवांत बसून आणि त्यानंतर मग रात्रीच्या स्वयंपाकाला मी लागणार आहे. तर या सगळे चहा घ्यायला. आणि चहा घेऊन झाला, त्यानंतर थोडासा मी टाईमपास केला आणि आत्ता संध्याकाळच्या मी तयारीला लागलेले आहे. जवळपास 7:30चा टायमिंग झालेला आहे. तर आता मी इकडे तुम्ही बघू शकता, एकीकडे मी जी काही साबुदाणा वड्यासाठी शेंगदाण्याची आमटी लागते, तर ती आमटी मी करून ठेवलेली आहे. ती छोट्या गॅसवर बारीक गॅस करून ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला छान त्याला उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर इकडे मी साबुदाणा वड्यासाठीचं पीठ पण रेडी करून ठेवलेला आहे. त्यामध्ये बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट आणि त्यानंतर साबुदाणा मस्त छान पीठ हे करून घेतलं आहे, मळून घेतलं आहे. तर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने आता तेलामध्ये मी जो गोळा आहे तर तो मळून छान त्याच्या वडे तयार करून घेणार आहे. आणि इकडे मी तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे आणि लगेच मस्त छान गरम गरम वडे करून उत्कर्षला सर्व करणार आहे. तर उत्कर्ष पण आलेले आहेत, तर त्यांना मी गरम गरम साबुदाणा वडे देणार आहे. तर 1 आठवड्यापासून त्यांना खूप खाण्याची इच्छा होती आणि मला साबुदाणा भिजत घालायचं लक्षातच राहत नव्हतं. पण चला, बरं झालं की आज मस्त छान भिजत पण घातलेलं आहे आणि त्यांची इच्छाही पूर्ण झाली आहे. साबुदाणा वडे आज मी करते आहे. तर चला, मी पटकन करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर वडे करून झालेले आहे. मी सगळ्यात पहिल्यांदा हातावर छान मीडियम साईजचे वडे करून घेतलेत आणि त्यानंतर कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर मी जेवढे बसतील तेवढे यामध्ये साबुदाणा वडे सोडून घेतलेत आणि हे छान तळून घेणार आहे. मस्त छान गोल्डन ब्राऊन कलरचे आपल्याला तळून घ्यायचेत. मस्त छान वरतून कुरकुरीत आणि आतून मऊ असे आपले साबुदाणा वडे होतात. खूप छान होतात आणि एकदम हेल्दी पण आहे, कारण आम्ही कधीच उपवास पकडत नाही, तर मग कधीतरी साबुदाणा खावासा वाटतो. तर अशा पद्धतीने खाल्लं तर चांगलीच गोष्ट आहे. तर तुम्ही ह्याची रेसिपी माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, तुम्हालाही आवडेल. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त गोल्डन ब्राऊन कलरचे वडे रेडी आहेत. तर आता मी लवकर उत्कृष्ट ताट रेडी करते आणि त्यांना छान गरम गरम सर्व करणार आहे.
तर अनुसाठी मात्र मी साबुदाणा वडे नाही तर एक चपाती केलेली आहे. अनुला मी काहीतरी भाजी किंवा दूध चपाती वगैरे काहीतरी देणार आहे. अनुला मी तेलकट पदार्थ अजून कुठलाही देत नाही, त्यामुळे तिच्यासाठी हे नाही बनवलेत. तर चला मी करून घेते पटकन. पाहिल्याबद्दल खूप खूप थँक्यू. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये. तर आता मस्त छान साबुदाणा वडे झालेले आहेत. आता मला खूप भूक लागली आहे, मला कंट्रोल होत नाहीये, तर मी आता जेवणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप थँक्यू. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये. तोपर्यंत